स्वागत आहे तुमचं निशा कुकिंग रेसिपी या चॅनलमध्ये। तर आज आपण वांग्याचे भरीत दोन प्रकारे ही रेसिपी करूया। एक जे वांग्याचे भरीत आहे हे रोजच्या जेवणातलं व दुसरं आहे ते उपवासाच्या जेवणात आपण त्याचा समावेश करू शकतो। तर त्यासाठी लागणारी साहित्य आहे 2 वांगी, ओली मिरची, ओली कोथिंबीर, कांदा, कोबी, ओलं खोबरं, तेल, दही आणि मीठ। तर कृती करायला घेऊया। 2 मोठी वांगी घेतली, ब्रशने दोन्ही वांग्याला तेल लावलं, कढईमध्ये ती दोन्ही वांगी भाजायला ठेवली, उलट सुलट पलटून वांगी भाजून घेतली। वांगी भाजल्यावर तेल लावलेलं असल्याने त्याची सालं लगेच निघतात। आतील भाग जो आहे तो काढून घेतला। 2 डिश घेतल्या। एका डिशमध्ये कांदा, कोथिंबीर, मिरची, ओलं खोबरं घेतलं। दुसऱ्या डिशमध्ये कोबी, ओलं खोबरं, ओली कोथिंबीर, ओली मिरची घेतली। वांग्याचा आतील भाग सारणाचे 2 भाग केले। 2 बाऊल घेतले। एका बाऊलमध्ये वांग्याचं अर्ध सारण घेतलं, मीठ घातलं, ओली मिरची घातली, ओली कोथिंबीर, कोबी घातला, ओलं खोबरं घातलं, दही घातलं। हे उपवासाच्या जेवणामध्ये वांग्याचं भरीत आपण याचा समावेश करू शकतो। दुसऱ्या बाऊलमध्ये अर्ध वांग्याचं सारण घेतलं, त्यात मीठ घातलं, ओली मिरची, ओली कोथिंबीर, कांदा, ओलं खोबरं घातलं, दही घातलं। दोन्ही वेगवेगळ्या बाऊलमध्ये होतं ते वेगवेगळं जे भरीत आहे ते मिक्स करून घेतलं आणि ही आपली रेसिपी तयार झाली। ही रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।